करवंद रानात आपोआप उगवणारी, झाड लावावी लागत नाही. मे महिन्यात नॉर्मली मार्च एप्रिल मे महिन्यात नॉर्मली करवंद आपोआप झाडांना लागतात. काटेरी झाड असतं, काढायला थोडी मेहनत असते. हिरवी करवंद आंबट असतात आणि मग ती पिकली की ती छान अशी मस्त गोड होतात. प्रत्येक फळाचं आंबटची फळं आहेत ना, कैरी, चिंच, करवंद, कोकम, आंबट जरी म्हटलं तरी त्या आंबटपणामध्ये एक वेगळी वेगळी चव आहे. करवंदाच्या आंबटपणात एक वेगळी चव आहे, कैरीच्या आंबटपणात वेगळी चव आहे, कोकम, चिंच ह्यांच्या आंबटपणात वेगळी चव आहे. त्यामुळे त्याचे वेगळे वेगळे पदार्थ बनवले ना की चविष्ट लागतात.